एक्स-रे. दिस इज द राईट इलियम, लेफ्ट इलियम. हे माकड हाड आहे. माकड हाड हे डाव्या साईडला शिफ्ट झालेलं आहे. डायमीटर जर आपण बघितला, सी हिअर, दिस इज 3.1 अँड दिस विल बी 1.5. दिस इज द स्पायनस प्रोसेसेस. या सगळ्या स्पायनस प्रोसेसेस या डाव्या साईडला शिफ्ट झालेल्या आहेत. 4, 5, 3, 4 lumbar region. Here is a subluxation. This is the dens, second segment. हे जर स्पायनस प्रोसेसेस बघितल्या, सगळं लेफ्ट साईडला शिफ्ट झालेलं आहे. हिअर इज अ लॉस ऑफ लॉर्डोसिस. हिअर इज स्पेस इज रिड्यूस. मॅडम उजवं बोटी माझं मागे आलेलं आहे, डावं बोटी पुढे गेलं. इथे पेन आहे थोडंसं. दिस इज न्यूट्रल, न्यूट्रल. इथे नुकतं, इथे नुकतं. दिस इज L4, दिस इज L5. दिस इज द मॅमिलरी प्रोसेस. पुढे होता मॅडम, या मागे. व्हेरी गुड. वाका पुढे, या मागे. पुढे वाका, या मागे. पुढे वाका, या. रिलॅक्स. हा प्रोसेस आहे. नाही रे त्यांना. Oh,